हॅलो एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. आज तुम्ही तर बघू शकता की आम्ही आलो आहोत एका वेगळ्या ठिकाणी. या ठिकाणाचं नाव आहे हरिद्वार. इथं ही जी खाली नदी वाहते ती गंगा नदी आहे आणि या गंगा नदीच्या जवळच आम्ही रूम घेतलेली आहे. आमची 4 ते 5 दिवसाची ट्रीप आहे. या ट्रीपमध्ये आम्ही केदारनाथ, बद्रीनाथ, ऋषिकेश, हरिद्वार आणि शक्य झालं तर आम्ही दिल्लीसुद्धा पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आम्ही हे सर्व ठिकाणं दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत स्टेप बाय स्टेप. आता आम्ही इथपर्यंत कसे आलो आता हे तुम्हाला सांगतो. सुरुवातीला आम्ही औरंगाबादवरून दिल्लीपर्यंत ट्रेनने आलो. त्यानंतर परत दिल्ली ते हरिद्वार चेअर कारने आम्ही इथपर्यंत पोहोचलेलो आहे. काल संध्याकाळी आम्ही इथपर्यंत पोहोचलो आहे आणि आजचा प्रवास आपण पाहूच व्हिडिओमध्ये पुढे. ही आहे आमची रूम. इथे जवळच हिमालय पर्वत असल्यामुळे खूप थंडी आहे, त्यामुळे इथे असे जाड ब्लँकेट पुरवले जातात. हॅलो, आता आम्ही सध्या केदारनाथपासून जवळपास 18 ते 20 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या फाटा या ठिकाणी मुक्कामाला थांबलेलो आहोत. हरिद्वारपासून फाटापर्यंतचं जे अंतर आहे ते जवळपास 250 किलोमीटर एवढं आहे आणि एवढं अंतर जे आहे ते जवळजवळ सगळं अंतर हे घाट सेक्शनचं आहे. एवढं पूर्ण अंतर पार करून आम्ही दमलेलो आहोत. इथपर्यंत पोहोचलो आहे. आज रोड बराचसा खराब होता त्याच्यामुळे आम्ही खूप दमलो आहे आणि आता उद्या सकाळी आम्हाला 6 ते 9 या टायमिंगमध्ये हेलिकॉप्टरचं बुकिंग केलं आहे ऑनलाईन सकाळी. त्याच्यामुळे आम्हाला 5:30 ते 6:30 दरम्यानच तिथे जावे लागेल. त्यामुळे आजचा व्हिडिओ आम्ही इथे सेंड करतो. बाय बाय.